नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा. तर मित्रांनो, आता गणपतीची तयारी चालली आहे. सगळ्यांची गणपतीची सजावट वगैरे करण्याचं काम चालू आहे. आणि विनू वगैरे येलो हा, पण एडिटिंग करता, त्यामुळे जरा एडिटिंगचं काम चालू आहे. सारंग वगैरे येईल. तर चला बघूया गणपतीची तयारी. आज खय खय ओम्या विम्याकडे बघूया काय काय चालली आहे ती. आपल्याकडे बघणारच आज, पण आधी ओम्यापासून येऊया बघूया. कलर वगैरे काढण्याचं काम जोरदार चालू आहे. अरे पवाराने बघ कलर विलर काढून झालो. अरे काय तयारी झाली की ना. हे बघा गणपतीची. अरे हे बघ गणपतीची तयारी सगळी चालली. हे बघायचं. थांब रे बाबा, दाखव काय काय आणलंस, दाखव. ता बघूकच येणार आहे. हे बघा सगळी फुला बिला कणकवलीचो बाजार आहे होय ना. मग हे बघा सगळा घेऊन येलो. फळा बिळा अबलो बघूया आपल्याचा झाला किती पत्ता. माझा अजून काय नाही, अजून करू वेळा. अरे हिनी झाला सुद्धा मकर बांधण. मग बरे का. ही बघा वहिनी सजवता काय नाही काय चालला. कलर बिलर काढून झालो. रंगरंगटी करून झालेली या वर्षी. कधी यंदा खय गणपती आणून पण झालो. हिरे लावचे असतले. गणपती बाप्पा मोरया. ही अकडे हर्षाची तयारी चालली. अरे वाटत अरे काय काय आणलं असता तरी दाखव तरी. दाखवलं. लाईट लाव, लाईट लावा. मग एकदम खरेच वाटतं यंदा वेगळा काहीतरी. नाही म्हणता येऊ बघा. शेशीचं डेकोरेशन भारी असतं. हे माळी वगैरे आणला भारी भारीतले. हे बघा हरसो बघूया. पेटव तरी. बघा आत्ताच आणलं. हे खरेदी करून येलो. आणि याचा मोठा डेकोरेशन असतं. आता बघूया थोड्या नंतर जाऊ का माका दी. आज नको, आज कलर काढूच असतो तुझं ना. इलो तर ओमकाराकडे कोण नाही. तर ओमकाराकडे आपण जाऊक मिळालं असतं, पण कोण नाही. रंगरंगोटी करून झालेली आहे. रेव कडी घालून वाटेकत लागलो काही तो. तर मित्रांनो, आता आपण बघूया. अरे काय चालला. अरे आलास कधी तू. सांग. अकडे आमच्या बाळाला तेल लावायचं काम चालू आहे होय ना. अरे यादी लिहतो. दुकानची यादी, मालाची यादी राहिलेली यायची. लिवा 5 किलो साखर. अकडे दुकानची यादी लिहूचं काम चालू आहे. तर गणपती म्हटलास की दुकानचो माल वगैरे येतात. अरे ओय. तर मित्रांनो, आता दुकानात इला आणि आपल्या गांगेश्वराच्या मंदिराच्या समोर दुकान राण्यांचा. आणि दुकानात इला आणि बरीचशी आता गणपतीची गर्दी आहे. प्रत्येकजण कोकणातील माणूस माल वगैरे दुकानात गणपतीसाठी भरत असतात. आणि ही बघा बरीचशी दुकानात गर्दी आहे. झालं तुमचं घेऊन. मग याने लवकर नंबर लावला. अरे ह्यो यादी घेऊनच इला. अरे झाला घेऊन नाही, आत्ता नंबर लावू किलो नुकतोच. ह्यांचा एक काय घ्यायचा बघा. निसर्ग नारिंगरे गावचं मळ बघा. बघा वातावरण बघा एकदम मस्त. पाऊस गेलो जाऊन दे. रात्री पडता. रात्रीचो लागान देत, दिवसाचो नको. हा भात झाला आहे बघा. तुमचे काय झालो. एवढी एकच पिशवी काय त्या पूर्ण रा. मग भाजी विकतं की मग करंज्यांचा की लाडवाचा. मग करंजेऊ ना. करंजे बिरजे घालायचे गणपतीक ते ना. ऐकतं का लाडू पण खाता.
लाडू दाताक नाही लागत. हो लाडू बिडू कसले करंजे बिरजे करा मस्तपैकी. हे बघा सगळीजण माल घेऊ गेले दुकानात. तर मित्रांनो आता बघितलं असाल बरीचशी धांदल चालली आहे सगळ्यांची गणपतीची कोकणात. आणि आता आपण इला भंडारवाड्यात, कारण इथे आमच्या नारिंगरे गावात 2 शाळा आहेत गणपतीच्या. योग किती दिवस मिळत नव्हता, पण आता त्यांची बघूया गडबड कितपत चालू आहे. हे चललास वाजवू. मग हे बघा ढोलकी वगैरे घेऊन तयारच आहे. वाजून तरी दाखव. मग का आत्ता माका गाडी घालणार अरे अजून काम चालूच आहे. हो काय सांग ना. हे बघा हे पेंटर मेन श्रीकांत गावकर. तर हे गणपती दाखवण्याचं विशेष कारण म्हणजे हे कागदाच्या लागदायच्यात ना. पेपर भिजत घालायचे कुसवायचे हा. ते ह्याच्यात लावायचे काय ते मिक्सर मध्ये मोठा मिक्सर आहे मिक्सर त्याचं मातीत mix करायचं. माती मिक्स करायची आणि लगदो हां असं असतं. त्यामुळे हलके वगैरे येतात. हलके येतं सहज गणपती डोक्यावर येईल. जो आता मोठा वाहन आहे तो 4-5 कोटी दोघे जण उचलला. हो बरा प्लॅस्टरचे वगैरे नेण्यापेक्षा या तर आम्ही नाही प्लॅस्टर नाही येत ना. आणि ह्यो पाण्यात बुडवल्या 15 मिनिटांत गणपती विरघळून जाणार. हां परत तुमका दिसणार नाही गणपती. ही आमची पद्धत आहे. तर मित्रांनो हे बघा सगळे गणपती कागदाच्याच लागले. होय हे बघा शाडूच्या माती मिक्स करून कागदात गणपती बनवलेले आहेत. हे बघा हे म्हणजे 2 माणूस उचलू शकतात. दोन सहज. हे बघा काम बघा किती व्यवस्थित मस्तपैकी केलेला. हे काय अजून रंगवतं रंगव. गेलो आता 10 मिनिटं. तर मित्रांनो ही आपल्या नारिंगऱ्यातली शाळा श्रीकांत गावकर यांची. तकडे कोण काम करता. अरे स्वतः जातीनिशी मुन्ना मग चांगल्यान फोन करताय हे काय हे पेंटर अकडे काय ता? काम करताना दूध पण काढलं तर मग कलर अकडे दूध कोण काढता. ह्या दूध काढता होय गो मग भारीचा. हे बघा सगळी घरातलीच माणसं आहेत पेंटर. वेलवेट काम चालू आहे. असं वेलवेट मारतात. जिगी मारलास की वेलवेट सारखं दिसताना. वेट आता जिगी पण असते. वा ह्या मेन काम भारी करता सगळ्यात. मग अकडे गणपती रंगवण्याचं काम चालू करता एक बहिणात आणि अकडे एक बहीण दूध काढता. बिचारा काय गणपती रंगवून अकडे दूध बीत काढू लागतं बिचारा. हा मग ही बघा ही सगळ्या पेंटरांची धांदल चाललेली आहे. उद्या गणपती शेवटचे 2च दिवस राहिले आहेत. अशी आमची धांदला तशी यांची धांदला. आमची कलर अजून काढूचो. गणपती घरात दिल्या रो काढशी. हो सांगू काय तुमका उद्या गणपती तयार व्हायचे. हे बघा शंकर पार्वती आणि मधीच गणपती. अकडेन पण भरपूर ते सगळे उद्या हे उद्यावाले. तरी किती वर्ष आले शाळेत. आमची आता मी 35 वर्ष झाली. आता लग्नाचे करू आले आता 8 वर्ष. म्हणजे 8 वर्ष करू सुरुवात केला. पहिले मातीचे करत होतो हम्म. नुसते शाडू मातीचे. आता लग्नापासून 8 वर्ष झाली. आता सगळेच लागले. आता सगळेच लागल्याचे. तुमचं अजून रंगूचं असं वाटतं. आता रात्री अजून काम करूचं अजून काम अजून करूचं. दागिने वगैरे अजून रंगूचे पैसूरला संदीप राणे मग जवळचेच आहेत म्हणून त्यांना पाठी ठेवलेले दिसतं. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळ्यांची धांदल चालली आहे. अकडे गणपती शाळेवाल्यांची धांदल चालली आहे. अकडे सगळ्यांची सजावट वगैरे करण्यात धांदल चाललेली आहे. मग काय म्हणतं तर चला आता आपण ओम्याच्या शाळेत जाणार आहोत म्हणजे मुळी यांच्या. आणि तकडची बघूया ओमकाराची इथे कितपत धांदल चालली आहे ती बघूया. चला तर मग हो खय गेले लवकर म्हणजे
तुमचे मेन कर अर्धे हो तसाच झाला नाही तरी लवकर तो केलो एकदा गेले आमचे मोठमोठे गणपती मग खंय गेले काय तो मोने खयचे मेन पेंटरच ते आताशे अहो, काय मग. अरे हे बघा पेटो बिटो बनवतात काय करतास काय अरे, कसाला आज वेळ मिळाला आम्हाला काय म्हणता पेटो बिटो बनवून बघितलास भारीच काम केला म्हणजे का शिकता रे बाबा हे? जमात ना जमत काय इलो आपण तो व्हिडिओ नाही तरी यावर्षी भरपूरच हे पेंटर मेन तुमचे सगळे याचेच आहेत ना आमचे टोटल माती टोटल माती सगळी माती शाडू माती शाडू मातीचे सगळे महाराजा तुका ह्यो फेटो बांधता ताव दाखवून ना पहिलोच फेटो बांधता हा हे बघा हे नवोदित कलाकार पेंटिंग बिंटिंग भारी करतात पण फेट्याचं काम पहिल्यांदाच घेतलेली आहे रे महाराजा येतलो तो आयटमचं फोन येता नाही नाही. नाही हे बघा एंटर बबलू पवार ओमकार गाडी कलाकार आम्ही कलाकार हा. हे कलाकार एंटर ते काका म्हणजे तुम्ही कलाकार आहात फक्त धोतर वितर रंगूक तुम्ही सगळ्या नेत्रकाम वगैरे या तिने केलेला काकाने केलेली हा. हे हाती आहेत ना रे हा ते हाती सगळे ह्यो पण हाती आहे गणपती ह्यो हाती आहे पूर्ण पूर्ण हाती फुल हाती ह्यो हाती तो बालगणेश हाती तो मोरावालो हाती हा हे सगळे हाती गणपती आहेत हे बघा शाडू मातीचेच गणपती आहेत प्लॅस्टर ऑफ पॅरिस नाही याचा ना त्यात एक पण ना एक पण नाही तो हाती आहे पूर्ण. तुमच्या वाडीत हेच आहेत ना रे सगळ्यांचे चार गणपती फक्त आपले आपले सोडून 4 गणपती बाहेर होते हं. 4-5 गणपती बाहेर होय 4-5 गणपती बाहेर नंदनचो खया तो बाहेर आहे, खया बाहेर तो तो खया तो अरे यो सकाळी कडे जाऊन अरे म्हणजे कडे बिडे तुम्हीच लावून दिला म्हणजे काय अरे बघा यो नंदनचं गणपती एकदम कडे बिडे लावलाय ना कोणी तू तू लावला ओमकार ओमकार गाडी सगळीकडे हं. फुली माझी आहे माझं खडे आमच्या खडे लावून येणार कधी रात्री 3 वाजता दरवर्षी तो टाइम 3 वाजता नको लवकर येऊ सांगते का हात कापतो हो, हो. हे दोघं जर कापरे पेंटर इथं इलेक्ट्रिक वर ना बबल्याक चिकटून ठेव त्याचे नाही रे चप्पू वाजता रे ओके तयार केलाच पेटो खरोखर वेलन सरळ तरी बनवला असा ना हे धड नाही आहेत काय हो करते कलाकार भारी ऐकणार नाही ते आता शाळा काढते पुढे अरे काहीतरी भविष्यात करतील आपला भविष्य जर पुढचा की नाही आता शिकले तर मनात घेतल्याने तर घरी उग नाही गेलो तर काम पुरे केले तरी तो यंदा शाळेत असल्या कारण त्याला घरी हातात घेऊक मिळाली नाही यावर्षी ह्याच्यामुळे तो भरपूर हुशार झालो खरंच झालो कामाच्या बाबतीत मला टॅलेंट झालो एकदम म्हणजे आता लेवल जाईल कामाच्या बाबतीत बबलो असलं तर तो लगेच हुशार होणार हो. नाही त्याला पार्टनर लागता कोणतरी ना अंग धरीत तो आता हे. गन्ने ज्या लावतोय जाम होऊन जातो ओके ओके हं. तुमच्या गाडीतला ह्यो आमच्या जोडीतला गणपती आहे आता कळाल होतो बरोबर आहे ना बरोबर आहे ना मस्त मस्त चला रे हो चला हो या अशे घेऊन जातोय जा. दुकानात राहतो माल आणू तर मित्रांनो आत्ताच आपण बबलूच्या म्हणजे मुळ्यांच्या शाळेतनं चाललो घरात चाललोय तर त्यांची गडबड चालू आहे बबल्याची आणि फेटो वगैरे बनवतात तर मित्रांनो बघितलं असाल बरेचसे गणपती शाडू मातीचे आणि इको फ्रेंडली आहेत ज्या गावकऱ्यांच्या शाळेत इको फ्रेंडली होते गणपती कागदाच्या लगद्यापासून तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा वापर करू नका कारण ते गणपती विसर्जन होत नाही आणि प्रदूषण होता त्याच्यामुळे तर हेच लक्षात ठेवा तर चला पुढची आपण गडबड बघूया बाकीची करंजे लाडू वगैरे करतात त्यांची गडबड बघणारच आहोत तर चला लाईट लांबसून मारली हां तर हे बघा या आत्ताच दुकानावरनं माल बिल घेऊन इले आहेत हे बघा ही अशी आमची गणपतीची तयारी चालली आहे इकडे काय अजून चाललीच नाही हो कधी तो बघ, छोटू काय करता भाऊ दादा छोटून मॉप बिस्तार काढल्या ना दाबो रेंका बॅटरी दाखव आधी म्हाताऱ्या माणसांच्या कपाळावर पिशे देतात नाही आपण दांडगे चालतात काय यांका सांगणार
ही बघा, अरे मुंबईकर आईली गावात. चला एक काम झाला. तर अशा प्रकारे आमची ही अशी सगळी गडबड चालली आहे, आमची चालली आहे. बाकीच्यांची हात इधर मोबाईल सगळ्यांची जाणा हो. आमच्याकडे लाइटिंग बिटिंग चालू आहे. आकडे एडिटिंगचं काम चालू असल्या कारण माझ्याकडे कॅमेरा दिले ना, आणि आपण मस्तपैकी बसा ना. हा. काय मग तुमची गडबड काय चालली आहे? काय तयारी, लाडू बिडू काय बनवतात की नाही? मग काय म्हणताय, कसं आहे मुंबई, काय म्हणते? काय दुसऱ्या चाकर माने झोपा गेलो. हळू कसे ह्या बघा, झोप तू बाबू, उठूया, उठव इथे. मग कसं काय जोरात तयारी मग बाय. भजनाची तयारी चालू आहे. वा. तर अशा प्रकारे हे बघा, वर्षानी ही गौरवची मम्मी लाडू करताय. लाडू खायला या, टेस्ट करायला या. मी तोपर्यंत बघते. काय करतोय? हा बघा, हा बघा. गौरवच्या आईचा व्हिडिओ दाखवा. नशीब एक कमेंट दिली आहे. मग तो कापांचं दाखवा. कापांचो नाही, अर्धो तुझं रवलो तो आधी जाऊ. कापांचो नंतर बघतील ती. तरी बघा लाडू बनवण्याची. लाडू केलेले तुम्ही लाडू खाव केव्हा गणपती. ह्यो का स्वप्न आजचे दिन वालो. तो जागवा तो बघा. जागो कुरकुर कुरकुर करताय बघा. आता बघा स्वप्न बघता तो. होय गौरव, आजचे दिवशी हो या. सकाळी बनवलं असतं. 69 झाले. किती? 69. 69 सकाळचे. 100. 169 एवढे. 3 किलो बेसनचेच. पीठ. साहित्य सांग. हा, साहित्य किती? 3 किलो चण्याचं पीठ, 2 किलो साखर, वेलची आणि मनुका. चणे आम्ही भाजला, त्याच्यानंतर भरडायचे जात्यावर, आणि नंतर आसुडून चक्कीवर घरघंटेला दिलेले. मग भारीच काम केलं. मग किती काम आता बघा. तर मित्रांनो, सकाळपासून या बघा एवढं सगळं डेकोरेशन झालेलं. याच्यातला एक एवढा तर आता आम्ही केला. बाकी सगळं ह्या माणसानं केलं ना सकाळपासून. बाकी आता बाकीची आमची गणपती तयारी सगळी उद्या. आता असं वेळ हा म्हणून सगळं वापरत आहोत. नाही तर उद्या सगळी मॉप कामं, त्याच्यात ह्या करूक वेळ मिळणार नाही. जशी आमच्या घरात ही धांदल चालू आहे, तशी आमच्या कोकणातल्या प्रत्येक घरात धांदली गडबड चालू आहे गणपतीची. पण प्रत्येक घरात आम्ही शूट काय करू शकत नाही म्हणून आमचंच दाखवतात. त्याच्यामुळे मुंबईत जे चाकरमानी येऊ शकले नाहीत गणपती गावात, ते बघून समाधान मानतील बाबा आमच्या घरात पण याच चालू असतात. आता एनर्जी खतम. आता त्याची एनर्जी संपली लाईव्ह करून करून. कारण का नवीन नवीन खेळ शिकवले त्यांना. अजून शिकूचे ट्रेत घालणार नाही खेळ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया गणपती सिरीजच्या उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.